Morning students. Now here we are also start the problem number first of our unit working capital. Problem number first, from the following information prepare. First of all, we are also read the problem carefully. From the following information prepare a statement showing working capital requirement. Budgeted sales rupees 2,60,000 is given into the problem. Analysis of 1 rupee of sales. म्हणजे इथं आपल्याला बजेटेड सेल्स दिलेलं आहे, पण त्याच्यामध्ये जे काय ॲनालिसिस ऑफ 1 रुपी ऑफ सेल्स दिलेलं आहे, म्हणजे इथं इट इज नॉट ए गिवन द एलिमेंट्स ऑफ कॉस्ट. म्हणजे इथं कॉस्ट न देता त्यांनी काय केलेलं आहे, तर इथं बजेटेड सेल्स म्हणजे 1 रुपया ज्यावेळेस सेल झाला असेल तर त्याच्यामध्ये ॲनालिसिस ऑफ 1 रुपी, त्याच्यामध्ये 0.30 पैसे कुणाचे आहेत, तर रॉ मटेरियलचे आहे 0.30 पैसे, डायरेक्ट लेबरचे किती आहे 0.40, ओव्हरहेडचे किती आहे 0.20, टोटल 0.90 आणि प्रॉफिट 0.10 अँड सेल्स आहेत 1 रुपी. म्हणजे whenever into the problem, first of all we are also read the problem carefully. Budgeted sales are also given into the problem. Sometimes the units are also given into the problem, and such particular unit, the analysis of that particular unit, that means the sales price are also given into the problem, and their bifurcations are also given. That means the classifications are also given. Their classifications onto the 3 categories. That means the raw materials किती खर्च आला, डायरेक्ट लेबरसाठी किती खर्च येतो आहे, ओव्हरहेडसाठी किती, टोटल कॉस्ट किती आणि प्रॉफिट किती, यानंतर सेल्स प्राईस किती, अशा पद्धतीनं त्याचं ॲनालिसिस या ठिकाणी युनिट्स असतील तर त्यावेळी दिलेलं आहे. आता इथं प्रॉब्लेममध्ये आपल्याला 1 रुपयाचं ॲनालिसिस ऑफ सेल दिलेलं आहे. मग आता ॲनालिसिस ऑफ सेल दिल्यानंतर आपल्याला काय दिसतं आहे, तर रॉ मटेरियल 0.30, डायरेक्ट लेबरचं 0.40, ओव्हरहेड्स 0.20, टोटल येते, टोटल कॉस्ट येते 0.90. म्हणजे 1 रुपया जर या ठिकाणी तुमचं विक्री झाली तर त्याच्यामध्ये टोटल या ठिकाणी एकूण खर्चच येईल तुमचा 90 पैसे आणि 10 पैसे फक्त काय होईल तुम्हाला प्रॉफिट होईल. त्याच्यानंतर द मोस्ट इम्पॉर्टंट पॉईंट, म्हणजे प्रॉब्लेम सोडवताना पहिल्यात महत्त्वाचं इम्पॉर्टंट पॉईंट आपण काय कन्सिडर करणार, तर याच्यामध्ये दिलेली इन्फॉर्मेशन म्हणजे इट इज अज्युम्ड दॅट रॉ मटेरियल आर कॅरीड इन स्टॉक फॉर 3 weeks. म्हणजे व्हेनेवर द बिझनेसेस ऑफ मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्री आर ऑल्सो पर्चेसिंग द रॉ मटेरियल. ज्यावेळेस मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्री रॉ मटेरियल खरेदी करेल त्यावेळेस दे आर ऑल्सो रॉ मटेरियल्स आर ऑल्सो कॅरीड इन स्टॉक. स्टॉकमध्ये उदाहरणार्थ फॉर एक्झाम्पल फॉर 3 weeks, म्हणजे आपण समजा या ठिकाणी दुसऱ्या दुकानदाराकडून माल खरेदी केला, मग तो खरेदी केलेला माल तुमच्या ठिकाणी तो त्या स्टॉकमध्ये किती कालावधीसाठी राहतो आहे, तर 3 weeksसाठी, अँड फिनिश द गुड्स फॉर 2 weeks. फिनिश्ड गुड्स या ठिकाणी कॅरीड इन स्टॉकमध्ये किती राहतो आहे, तो 2 weeks. म्हणजे अशा पद्धतीनं हे तुम्हाला पिरियड दिलेला आहे. देन फॅक्टरी प्रोसेसिंग विल टेक 3 weeks. फॅक्टरी प्रोसेसिंग म्हणजे काय, तर फॅक्टरी किंवा फॅक्टरीमध्ये फिनिश द प्रोडक्ट होण्यासाठी 3 महिन्याचा कालावधी इथं लागतो. त्यानंतर सप्लायर्स विल गिव आता इथं वीक्स क्रेडिट, मग ते 1 weeks असेल किंवा 2 weeks असेल, आय थिंक 2 weeks क्रेडिट्स आर ऑल्सो गिवन बाय टू द सप्लाय. ते सप्लायरनं 2 महिन्याचं नॉट ए मंथ, वीक्स, 2 आठवड्याचं काय केलेलं आहे, क्रेडिट पिरियड दिलेला आहे. त्यानंतर डी पॉईंट आहे, कस्टमर्स विल रिक्वायर 8 weeks क्रेडिट. म्हणजे कस्टमर म्हणजे कोण, ग्राहक. इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज सन्ड्री डेटर्स. म्हणजे कस्टमरला 8 महिन्याचा क्रेडिट्स आर नॉट 8 months, 8 weeks credit period is given. It may be assumed that production and overheads accrue evenly throughout the year. म्हणजे इथं काय सांगितलेलं आहे, तर इट इज अज्युम्ड दॅट म्हणजे प्रोडक्शन आणि ओव्हरहेड्स ॲक्रूड इव्हनली थ्रू आउट द इयर. म्हणजे जी प्रोडक्शनची प्रोसेस ही वर्षभर चालू आहे. अँड वी ऑल्सो फाइंड आउट द एस्टिमेशन ऑफ द वर्किंग कॅपिटल रिक्वायरमेंट, म्हणजे हाऊ मच वर्किंग कॅपिटल इज रिक्वायर्ड फॉर दॅट पर्टिक्युलर कंपनी फ्रॉम द अबो इन्फॉर्मेशन. म्हणजे ह्या इन्फॉर्मेशनवरून आपल्याला फाइंड आउट काय करायचं आहे, तर वर्किंग कॅपिटल किती लागेल. मग हे काढत असताना आपला फॉर्मॅट फिक्स आहे. फॉर्मॅट काय आपला फिक्स आहे. फॉर्मॅट मग आपण काय म्हणणार, इन द बुक्स ऑफ नेम इज नॉट गिवन, then we get into the from the following information of, we are also taken the
following is the information of A Limited. We also prepare the working capital requirement from the following information. Now here we are also discuss about how to solve the such particular problem in the books of A Limited. Then computation of or determination of working capital. Then it should be taken into the middle of the page. Okay, no doubt. Then particulars rupees, we should be right of draw the format. Particulars rupees, particulars rupees. Here the outer column rupees. Now here A point, current assets. Now which are the current assets should be taken into the current assets at that time you are also solve the problem. आता इथं आपल्याला मुद्दा असा प्रश्न आपल्यासमोर असा येईल की याच्यामधल्या करंट असेट्स नेमक्या कोणत्या येतील. म्हणजे आपल्याला इथं बघताना या ठिकाणी काय आहे तर रॉ मटेरियल, लेबर, ओव्हरहेड्स, प्रॉफिट, सेल्स, त्यानंतर इट इज अज्युम्ड दॅट. मग खाली दिलेली इन्फॉर्मेशन असेल तर फर्स्ट पॉईंट म्हणजे ॲडिशनल इन्फॉर्मेशनमध्ये पाहूयात तर रॉ मटेरियल हा त्या कंपनीचा करंट असेट्स होईल का करंट लॅबिलिटी होईल. आता रॉ मटेरियल म्हणजे काय तर कच्चा माल. म्हणजे यू हॅव बीन टेकन द एक्झाम्पल म्हणजे कुठल्याही मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्रीचं एक्झाम्पल घ्या. म्हणजे त्यांच्या दृष्टिकोनातून उदाहरणार्थ तुमचं शुगर इंडस्ट्री जर आपण घेतली तर त्या शुगर इंडस्ट्रीमध्ये तुमचं असणारं ऊस की ज्याला आपण शुगर केन म्हणतो हा काय झाला त्या इंडस्ट्रीचा रॉ मटेरियल झालं. मग हे करंट असेट्समध्ये येईल का करंट लॅबिलिटीमध्ये येईल. म्हणजे हे काय झालं आपलं रॉ मटेरियल म्हणजे कच्चा माल झाला त्याच्यावर प्रोसेसिंग केली जाईल. म्हणजे हे काय झालं करंट असेट झालं कारण त्याचं रूपांतर फिनिश्ड गुड्समध्ये होणार आहे. म्हणजे इट इज ऑल्सो ट्रीटेड ॲज द करंट असेट्स. म्हणजे रॉ मटेरियल. मग इथं आपल्याला दिसतंय रॉ मटेरियल म्हणजे पहिला आपली करंट असेट्स कुठली आली रॉ मटेरियल. करंट असेट्समध्ये आपला फर्स्ट पॉईंट आला रॉ मटेरियल. आता रॉ मटेरियलची इथं आपल्याला अमाऊंट फाइंड आउट करावं लागेल. म्हणजे अमाऊंट फाइंड आउट करताना आपण काय केलेलं आहे तर फॉर्मॅट लक्षात घेतलेलं आहे. कुठला फॉर्मॅट होता आउटपुट ऑब्लिक सेल्स. प्रॉब्लेममध्ये काय दिलेलं आहे तर प्रॉब्लेममध्ये आपल्याला सेल्स दिलेले आहेत. बजेटेड सेल्स किती आहेत 2,60,000 ह्या बजेटेड सेल्स दिलेल्या आहेत. पण काय करणार आपण पहिल्यांदा या ठिकाणी बजेटेड सेल्स 2,60,000. मग ते 2,60,000 असेल ते 2,60,000 इंटू म्हणजे रॉ मटेरियलची अमाऊंट काढत असताना वर्किंग कॅपिटलसाठी ती कशी काढणार तर फॉर एक्झाम्पल इथे किती आहे 2,60,000. इंटू 2,60,000 इंटू हे काय झालं बजेटेड सेल्स ऑर एस्टिमेटेड सेल्स 2,60,000 इंटू. आता रॉ मटेरियल आहे म्हणजे रॉ मटेरियलला कुठला रेट घेणार आपण इंटू रॉ मटेरियलला रेट कुठला येणार तर रॉ मटेरियलचा रेट किती दिला आहे तर रॉ मटेरियल रेट इज गिवन इंटू द प्रॉब्लेम 0.30. मग इंटू 0.30 घेणार आपण इथं. म्हणजे रेट आला आपला किती इथं 0.30. त्यानंतर इंटू पिरियड कशामध्ये दिलेला आहे तर रॉ मटेरियल्स आर ऑल्सो कॅरीड इन स्टॉक फॉर 3 weeks. म्हणजे पिरियड आला 3 weeks. 3
वीक्समध्ये दिलेलं आहे म्हणजे आपण काय करणार डिवायडेड बाय 52 डिवायडेड बाय काय केलं आपण 52 म्हणजे वीक्समध्ये दिलं असल्यामुळं आपण त्याला डिवाइड कशानं करणार 52नं म्हणजे एका वर्षामध्ये आठवडे किती असतात तर 52 म्हणजे डिवायडेड बाय 52 केला. आता येणारे अमाऊंट आपण इनर कॉलमला घेणार. ती अमाऊंट किती येते कॅल्क्युलेशन करा तुमच्या ठिकाणी 2,60,000 इंटू 0.30 इंटू 3 डिवायडेड बाय 52 इज इक्वल टू अमाऊंट येते 4,500 रुपये. अमाऊंट कॉलममध्ये इनर कॉलमला 4,500 4,500 इज व्हेरी सिम्पल. रॉ मटेरियल ही करंट असेट आहे म्हणून करंट असेट्समध्ये ती अमाऊंट आपण फाइंड आउट केली. सेल्स 2,60,000 इंटू रेट 0.30 रॉ मटेरियल असेल तर फक्त आपण रॉ मटेरियलचाच रेट घेणार इंटू रॉ मटेरियलचा स्टॉक इन त्या पिरियड किती दिला आहे 3 वीक्समध्ये 3 डिवायडेड बाय 52 वीक्समध्ये दिल्यामुळं त्याचं येणार डिवायडेड बाय 52. त्यानंतर सेकंड पॉईंट सांगितला आहे अँड फिनिश्ड गुड्स फॉर 2 वीक्स. आता फिनिश्ड गुड्स हे काय आहे तर या ठिकाणी करंट असेट आहे का करंट लायबिलिटी आहे. मग कोणत्या हेड अंतर्गत येईल तर फिनिश्ड गुड्स म्हणजे तयार झालेला माल हा त्या कंपनीच्या दृष्टिकोनातून म्हणजे कंपनीच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं हा काय झाला करंट असेट झाला. म्हणजे इथं फिनिश्ड गुड्स त्याचंसुद्धा याच पद्धतीनं बजेटेड इस्टिमेटेड सेल दिलेलं आहे 2,60,000 इंटू रेट. आता फिनिश्ड गुड्ससाठी काय काय लागेल बघा. फिनिश्ड गुड्स म्हटल्यानंतर कच्चा माल लागेल. फिनिश्ड गुड्स म्हटल्यानंतर तो पक्का माल तयार झाला असेल त्याच्यासाठी तो कच्चा माल तर लागणार आहे 0.30 येईल. डायरेक्ट लेबर असेल लेबर लागतील कारण त्याच्यावर प्रोसेसिंग होऊन नंतर तुमचा काय होणार आहे फिनिश्ड प्रोडक्ट असेल फिनिश्ड गुड्स हे या ठिकाणी तयार होणार आहे. त्यानंतर तुमचं ओव्हरहेड्स लागतील म्हणजे आपण घेताना रेट किती घेणार इथं 0.90 म्हणजे फिनिश्ड गुड्सला रेट किती आला आपला 0.90 म्हणजे 2,60,000 इंटू 0.90 इंटू पिरियड. मग आता इथं इन्फॉर्मेशन बघणार फिनिश्ड गुड्स फॉर 2 वीक्स म्हणजे इंटू 2 वीक्समध्ये दिलेलं म्हणजे डिवायडेड बाय 52. मग त्याचं कॅल्क्युलेशन करा. कॅल्क्युलेटरवर केल्यानंतर ते कॅल्क्युलेशन येते 2,60,000 इंटू 0.90 इंटू 2 वीक्स डिवायडेड बाय 52 म्हणजे तुमचं ते कॅल्क्युलेटर अमाऊंट केल्यानंतर येते ती अमाऊंट 9,000. मग अमाऊंट कॉलममध्ये घ्या इनर कॉलमला 9,000 9,000 रुपये. देन तिसरा पॉईंट फॅक्टरी प्रोसेसिंग विल टेक 3 वीक्स दॅट इज कॉल्ड ॲज द वर्क इन प्रोसेस और फॅक्टरी प्रोसेस. फॅक्टरीमध्ये कच्च्या मालाचं रूपांतर पक्क्या मालामध्ये होण्यासाठी 3 आठवड्याचा कालावधी लागतो. साहजिकच त्या कालावधीसाठी होणारा जो काय खर्च असेल तो खर्च आपणाला करावा लागेल. मग त्याच्यासाठी वर्किंग कॅपिटल किंवा खेळत्या भांडवलाची तरतूद ही कंपनीला करावी लागेल. मग आता इथं आपण पाहूयात फिनिश्ड गुड फॅक्टरी प्रोसेसिंग आपलं रॉ मटेरियल झालं फिनिश्ड गुड झालं. फॅक्टरी प्रोसेसिंग ही सुद्धा काय करंट असेट आहे म्हणजे करंट असेट्समध्ये आपण काय येणार काय घेणार फॅक्टरी प्रोसेसिंग सेम सेल्स 2,60,000 इस्टिमेटेड सेल्स आहेत बजेटेड सेल्स आहेत इंटू रेट. आता फॅक्टरी प्रोसेसिंग असेल म्हणजे तिथं प्रोसेसिंग होणार तिथं रॉ मटेरियल लागेल तिथं लेबर लागतील तिथं ओव्हरहेड्समध्ये इतर खर्च होतील. साहजिकच तिथंसुद्धा आपण काय घेणार टोटल कॉस्ट 0.90 इंटू पिरियड. फॅक्टरी प्रोसेसिंग विल टेक 3 वीक्स 3 आठवड्याचा कालावधी म्हणजे 3 डिवायडेड बाय 52 वीक्समध्ये दिलं असल्यामुळे ते डिवायडेड बाय 52 होईल. मग त्याचं आपण कॅल्क्युलेशन करूयात. कॅल्क्युलेशन केल्यानंतर ती अमाऊंट येते
कॅल्क्युलेशन कसं करणार आपण 2,60,000 इंटू रेट आहे 0.90 इंटू पिरियड आहे 3 वीक्स म्हणजे इंटू 3 डिवायडेड बाय 52 अमाऊंट येते ते 13,500 13,500. त्यानंतर नेक्स्ट पुढचं आपण बघणार आहोत सप्लायर्स विल गिव्ह 2 वीक्स क्रेडिट. आता सप्लायर्स विल गिव्ह म्हणजे सप्लायर म्हणजे कोण रॉ मटेरियलचा पुरवठा करणारा पर्सन. त्यानं तुम्हाला 2 आठवड्याचा काय दिलेला आहे क्रेडिट पिरियड दिलेला आहे. म्हणजे ज्यावेळेस सप्लायर्स असेल तो सप्लायरला काय होणार आहे ती ए लिमिटेड असेल ते ए लिमिटेड काय करणार आहे पैसे देणार आहे. सप्लायरनं तुम्हाला माल दिला उधारीवर माल दिला म्हणजे तुम्ही त्याला काय झाला देणं झाला म्हणजे सप्लायर्स इट इज असो कॉल्ड ॲज द क्रेडिटर्स. सप्लायर्स म्हणजेच कोण क्रेडिटर्स तो कशामध्ये येणार तुमच्या या ठिकाणी करंट लॅबिलिटीमध्ये एक 2-3 वळी जागा सोडून आपण तिथं म्हणूयात बी पॉईंट काय करणार आपण लेस काय करतो आपण करंट लायबिलिटीजमध्ये तुमच्या काय येईल तर सप्लायर्स करंट लायबिलिटीजमध्ये कोण येईल तुमचा सप्लायर ऑब्लिक क्रेडिटर्स. सप्लायर्स ऑब्लिक क्रेडिटर्स अमाऊंट काढताना एस्टिमेटेड सेल्स दिलेले आहेत आउटपुट काय दिलेला आहे मध्ये सेल्स घेणार 2,60,000 इंटू रेट. सप्लायरनं आपल्याला काय केलेलं आहे सप्लायरनं आपल्याला रॉ मटेरियल असेल ते रॉ मटेरियल पुरवलेलं आहे किंवा त्यानं ते पाठवलेलं आहे. म्हणजे इथं घेताना रेट कुठला घेणार आपण रॉ मटेरियलचा. म्हणजे रॉ मटेरियलचा रेट किती आहे 0.30 इंटू 0.30 इंटू रेट झाला आपला. त्यानंतर पिरियड सप्लायरनं किती वीकचा दिला आहे पिरियड आपल्याला तर सप्लायर्स विल गिव्ह 2 वीक्स क्रेडिट म्हणजे 2 डिवायडेड बाय 52. 52 का घेतो आहे आपण तर ते वीक्समध्ये दिलेलं आहे म्हणजे 2 डिवायडेड बाय 52 येणारे अमाऊंट ते आपण इनर कॉलमला घेणार. करंट लायबिलिटी ऑन सप्लायर्स 2,60,000 इंटू रेट 0.30 इंटू पिरियड आहे 2 वीक्स म्हणजे 2 डिवायडेड बाय 52 अमाऊंट येते ते 3,000 रुपये अमाऊंट आली 3,000 रुपये. त्यानंतर नेक्स्ट पॉईंट आहे नेक्स्ट पॉईंट पाहूयात आपण. नेक्स्ट पॉईंट आहे सप्लायर झालं म्हणजे फर्स्ट पॉईंट झाला रॉ मटेरियल्स त्याचं आपण कॅल्क्युलेशन केलं अमाऊंट घेतली. फिनिश्ड गुड्स त्याचं कॅल्क्युलेशन केलं ती अमाऊंट घेतली. फॅक्टरी प्रोसेसिंग त्याची अमाऊंट कॅल्क्युलेट केली ती घेतली. सप्लायरची अमाऊंट कॅल्क्युलेट केली ती घेतली. कस्टमर्स विल रिक्वायर 8 वीक्स क्रेडिट. कस्टमरला 8 आठवड्याचं काय क्रेडिट पिरियडची रिक्वायर आहे किंवा त्याची आवश्यकता असेल किंवा गरज असेल. इट मे बी अज्युम्ड दॅट द प्रोडक्शन थ्रू आउट द इयर संपूर्ण वर्षाचा आपण विचार करून त्या ठिकाणी वर्षामध्ये किती आठवडे असतात तर 52 त्याला आपण डिवायडेड बाय 52 केलेला आहे. आता इथं कस्टमर म्हणजे कोण ज्याला तुम्ही उधारीवर माल विकला असेल असा पर्सन म्हणजे कस्टमर इट इज असो कॉल्ड ॲज द सन्ट्री डेटर्स. इट इज असो ट्रीटेड ॲज द करंट असेस. मग हे कुठे येणार करंट असेसमध्ये. मग आपल्या 1-2-3 वही जागा सोडल्या असतील तिथं याच्या खाली कस्टमर ऑब्लिक सन्ड्री डेटर्स इथं सुद्धा त्याचं सुद्धा सोल्युशन याच पद्धतीनं सेल्स 2,60,000 इंटू रेट. आता कस्टमरला तुम्ही क्रेडिट पिरियड दिलेला आहे म्हणजे तो कस्टमरला तुम्ही फिनिश्ड गुड्स किंवा फायनल प्रोडक्ट विकलं असेल. मग फिनिश्ड गुड्स किंवा फायनल प्रोडक्ट विकलं म्हणजे त्याला खर्च कुठला आला असेल रॉ मटेरियलचा आला असेल लेबर्स लागले असतील इतर खर्च किंवा ओव्हरहेड्सचा खर्च आला असेल. ओव्हरहेड्समध्ये काय इनडायरेक्ट एक्सपेन्सेस त्याचा खर्च आला असेल. मग इथं घेताना आपण रेट किती घेणार टोटल कॉस्ट म्हणजे टोटल या ठिकाणी किती येते 0.90. मग त्यामध्ये ॲड काय केलं रॉ मटेरियलचा लेबरचा आणि ओव्हरहेडचा 0.90 इंटू क्रेडिट पिरियड किती दिला आहे पिरियड तर तिथला ऑदर कस्टमर्स विल रिक्वायर 8 वीक्स क्रेडिट. मग इथं 8 डिवायडेड बाय 52
2,60,000 into 0.90 into 8 डिवायडेड बाय वीक्समध्ये असल्यामुळं 52. आता याची अमाऊंट आपण कॅल्क्युलेट करूयात. 2,60,000 into 0.90 into 8 डिवायडेड बाय 52. अमाऊंट आली आपली 36,000. अमाऊंट येते आपली 36,000. आता या सगळ्यांची बेरीज करा. आता काय राहिलं आहे का आपलं बघा, रॉ मटेरियल घेतलं आहे का करंट असेसमध्ये घेतलेलं आहे, त्याचं आपण कॅल्क्युलेशन करून ती अमाऊंट काढलेलं आहे. फिनिश्ड गुड्स ते आपण करंट असेसमध्ये घेतलेलं आहे, त्याचं कॅल्क्युलेशन करून ते अमाऊंट काढलेलं आहे. फॅक्टरी प्रोसेसिंग ते सुद्धा करंट असेसमध्ये घेतलेलं आहे, त्याची अमाऊंट या ठिकाणी कॅल्क्युलेट करून काढलेले आहे. सप्लायर्स म्हणजे कोण, क्रेडिटर्स ही झाली करंट लायबिलिटी. ती करंट लायबिलिटीमध्ये ती घेतलेलं आहे, त्याची अमाऊंट आपण फाइंड आउट केलेलं आहे, कॅल्क्युलेट केलेलं आहे. कस्टमर म्हणजे कोण झाला, सन्ड्री डेटर्स म्हणजे ती झाली करंट असेसमध्ये त्याची अमाऊंट आपण कॅल्क्युलेट करून घेतलेलं आहे. आता नेक्स्ट स्टेपमध्ये आपण काय करणार, टोटल ऑफ करंट असेट्स. टोटल ऑफ करंट असेट्स इन ब्रॅकेट ए. टोटल ऑफ करंट असेट्स इन ब्रॅकेट ए. आता याची टोटल करा आणि आउटर कॉलमला घ्या. टोटल किती येते बघा, 4,500 प्लस 9,000 प्लस 13,500 प्लस 36,000. ह्या 4 अमाऊंटची टोटल केल्यानंतर ती येते 63,000, 63,000. त्यानंतर आपण करंट लायबिलिटीची टोटल करूया. त्याला काय म्हणणार, टोटल ऑफ करंट लायबिलिटीज. टोटल ऑफ करंट लायबिलिटीज. मग टोटल ऑफ करंट लायबिलिटीज किती येणार, 3,000 आपण कॅल्क्युलेट केलेलं आहे. त्याच्यानंतर वर्किंग कॅपिटल. वर्किंग कॅपिटल वर्किंग कॅपिटल इन ब्रॅकेट टोटल ऑफ करंट लायबिलिटी आपलं बी म्हणावं लागेल. वर्किंग कॅपिटल ए मायनस बी. मग टोटल किती आहे, टोटल ऑफ ए 63,000, बीची टोटल 3,000. म्हणजे इथं आपल्या या ठिकाणी वर्किंग कॅपिटल किती येईल, वर्किंग कॅपिटल येईल 60,000. वर्किंग कॅपिटल आलं 60,000. अतिशय सोपा प्रॉब्लेम, 10 मिनटामध्ये किंवा 5 मिनटामध्ये हा प्रॉब्लेम आपला सोडवून होतो. फक्त त्याच्यामध्ये आपण नेमकं काय काय बघायचं ते आता मी फर्स्ट प्रॉब्लेम असल्यामुळे आपण सांगितलेलं आहे. अशा पद्धतीनं हा प्रॉब्लेम नंबर फर्स्ट आपल्या या ठिकाणी पूर्ण झालेला आहे. फक्त इथं रॉ मटेरियलला घेताना आपण रेट कुठला घेतला आहे, रॉ मटेरियलचा. फिनिश्ड गुड्सला आपण टोटल कॉस्ट म्हणजे त्याच्यामध्ये 0.90 घेतलं. ते का घेतलं तर तिथं फिनिश्ड गुड्स म्हणजे काय, तर तयार झालेला पक्का माल. मग पक्क्या मालासाठी काय काय लागेल, रॉ मटेरियल लागेल, तिथं लेबर्स लागतील मॅन्युफॅक्चरिंग करण्यासाठी, तिथं इतर खर्च या ठिकाणी होतील. म्हणजे तिथं आपण 0.90 घेतलं. फॅक्टरी प्रोसेसिंग किंवा त्यालाच काय म्हणतो आपण वर्क इन प्रोसेसेस, तिथंसुद्धा त्या प्रोसेसिंगमध्ये 3 प्रकारच्या या ठिकाणी तुमचे खर्च होतील. म्हणजे पहिला या ठिकाणी रॉ मटेरियल तर लागेलच, लेबरसुद्धा लागतील आणि तिथं ओव्हरहेड्ससुद्धा या ठिकाणी इतर खर्चसुद्धा या ठिकाणी होतील. त्यानंतर कस्टमर्स म्हणजे कोण, सन्ड्री डेटर्स म्हणजे कोण, ज्याला तुम्ही उधारीवर माल विकला असेल असा पर्सन. मग त्याला उधारीवर माल विकला म्हणजे तो माल काय करावा लागेल, तयार करावा लागेल. म्हणजे तुम्ही फिनिश्ड गुड्स त्याला या ठिकाणी विकलेला आहे. म्हणजे इथंसुद्धा आपण रेट घेताना किती घेतला आहे, 0.90. म्हणजे अशा पद्धतीनं करंट असेसमध्ये 4 येतील, रॉ मटेरियल येईल, फिनिश्ड गुड्स येईल, फॅक्टरी प्रोसेसिंग येईल, कस्टमर्स ऑब्लिक सन्ड्री डेटर्स येईल
आणि बी पॉईंटमध्ये तुमचं सप्लायर्स किंवा क्रेडिटर्स हे काय झालं, करंट लायबिलिटी झालं. मग त्याचं रेट काय करणार आहे, जो रॉ मटेरियलचा असेल तोच. सप्लायरनं आपल्याला फक्त काय प्रोव्हाइड केलं असेल, रॉ मटेरियल प्रोव्हाइड केलं असेल. मग तिथं रेट घेताना आपण किती घेतला, 0.30. म्हणजे अशा पद्धतीनं आपल्या फॉर्म्युल्यानुसार त्या अमाऊंट आपण फाइंड आउट केली. आणि शेवटी वर्किंग कॅपिटल काढताना टोटल ऑफ करंट असेट्स इन ब्रॅकेट ए, अमाऊंट येते त्याची टोटल 63,000. त्याच्यामधून टोटल ऑफ करंट लायबिलिटी इन ब्रॅकेट बी 3,000. ते मायनस केल्यानंतर तुमचं वर्किंग कॅपिटलची अमाऊंट येते 60,000. म्हणजे अशा पद्धतीनं हा आपला वर्किंग कॅपिटलचा प्रॉब्लेम असेल तो प्रॉब्लेम सोडवून हा काय झाला, पूर्ण झालेला आहे. अशा पद्धतीनं हा प्रॉब्लेम आपणाला सोडवायचा आहे. परीक्षेमध्ये सुद्धा याच टाईपचे प्रॉब्लेम असे विचारले जातात. अतिशय सिंपल आणि इझी असं हे युनिट आहे. याच्यामध्ये कोणतंच या ठिकाणी डाऊट नाही. म्हणजे अतिशय सोपं सिंपल लँग्वेजमध्ये तुम्हाला आता हे सांगितलेलं आहे. म्हणजे अशा पद्धतीने हे प्रॉब्लेम सोडवून आपण नेमकं काय बघायचं, तर त्यामध्ये पिरियड बघायचा. पिरियड दिला असेल तो कशामध्ये दिला आहे तो पाहावा लागेल. त्यानंतर आपण त्यांना रेट पाहावा लागेल, कोणता रेट कुठं घ्यायचा आणि आउटपुट किंवा सेल्स. थँक्यू व्हेरी मच. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीनं आपलं युनिट नंबर 2चा हा पहिला प्रॉब्लेम हा पूर्ण झालेला आहे. तरी पण थोडासा विचार केला तर हा प्रॉब्लेम सोडवताना त्याच्यामध्ये डिफिकल्ट असं काहीच नाही. फक्त आपणाला दिलेल्या इन्फॉर्मेशनवरून ती करंट असेट्स होते का करंट लायबिलिटी होते हेच फक्त आपणाला ते कन्सिडर करावं लागेल. म्हणजे अशा पद्धतीनं आपण आता या लेक्चरमध्ये हा जो काय प्रॉब्लेम असेल तो प्रॉब्लेम या ठिकाणी पाहिला. जे प्रॉब्लेममध्ये देत असताना काय दिलं जातं, इथं बजेटेड सेल्स दिलेला आहे. बजेटेड म्हणजे काय, एस्टिमेटेड सेल्स ते किती आहेत, 2,60,000 आहेत. त्यानंतर ॲनालिसिस ऑफ 1 रुपी. ॲनालिसिस म्हणजे काय, तर क्लासिफिकेशन, 1 रुपयामध्ये किती कुठला खर्च आहे, काय आहे, प्रॉफिट किती आहे, हे सर्व इन्फॉर्मेशन दिलेलं आहे. म्हणजे अशा पद्धतीनं हा प्रॉब्लेममध्ये इन्फॉर्मेशन दिल्यानंतर आपण काय कन्सिडर केलं, काय पाहिलं, तर मोस्ट इम्पॉर्टंट पार्ट पाहिला आपण दिलेली इन्फॉर्मेशन. जर रॉ मटेरियल्स आर ऑल्सो कॅरीड इन स्टॉक फॉर 3 वीक्स. याचा अर्थ काय, तर रॉ मटेरियल हे त्या स्टॉकमध्ये किंवा त्या स्टोअरमध्ये 3 आठवड्यापर्यंत ते राहतं आहे. फिनिश्ड गुड्स फॉर 2 वीक्स, म्हणजे तयार झालेला माल त्या गोडाऊनमध्ये किती राहतो आहे, फक्त 2 आठवड्यासाठी. अँड फॅक्टरी प्रोसेसिंग विल टेक 3 वीक्स. म्हणजे फॅक्टरीमध्ये प्रोसेसिंग होण्यासाठी कितीचा कालावधी लागतो आहे, किती वीक्सचा, तर 3 आठवड्याचा कालावधी लागतो आहे. सप्लायर्स विल गिव्ह 2 वीक क्रेडिट. सप्लायर म्हणजे कोण, रॉ मटेरियलचा पुरवठा करणारा पर्सन असेल त्यानं तुम्हाला 2 आठवड्याचा कालावधी दिलेला आहे पेमेंट करण्यासाठी. आणि लास्ट पॉईंट आहे, कस्टमर्स विल रिक्वायर 8 वीक्स क्रेडिट. म्हणजे तुमचा जो काय ग्राहक असेल त्या ग्राहकाला ए लिमिटेडनं 8 आठवड्याचं काय केलेलं आहे, क्रेडिट उधारीचा पिरियड या ठिकाणी दिलेला आहे. म्हणजे अशा पद्धतीनं इथं आपणाला विचार काय करावा लागेल, तर ज्यावेळेस म्हणजे वर्किंग कॅपिटल सायकलमध्ये रॉ मटेरियल इज कन्वर्टेड इन टू द वर्क इन प्रोसेस इज कन्वर्टेड इन टू द फिनिश्ड गुड्स इज कन्वर्टेड इन टू द sundry debtors is converted into the bills receivable, and bills receivable is converted into the cash. Then after that such cash is used to purchase the raw material, and this cycle will be continuous, goes on into the manufacturing industry or any businesses sectors. Now here we are also discuss about the how to compute the working capital requirement of an particular industrial sector or manufacturing sectors. म्हणजे इथं आपण या ठिकाणी बघितलं की मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्रीमध्ये वर्किंग कॅपिटल रिक्वायरमेंट काढत असताना ती कशा पद्धतीनं काढायची, नेमकं याच्यामध्ये या ठिकाणी कोणत्या गोष्टींचा आपल्याला विचार करावा लागेल वर्किंग कॅपिटल काढत असताना, हे आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे. आता नेक्स्ट लेक्चरला आपण उद्याच्या लेक्चरला वर्किंग कॅपिटलचा प्रॉब्लेम असेल तो प्रॉब्लेम नंबर 2. आता हा झाला बजेटेड सेल्सचा दिल्यानंतर प्रॉब्लेम वर्किंग कॅपिटल कसं काढायचं. आता नेक्स्ट प्रॉब्लेममध्ये असेल तुमचं आउटपुट दिल्यानंतर फक्त काय येणार आहे, सेलच्या ऐवजी फक्त इथं आउटपुट येईल आणि तुमचं या ठिकाणी वर्किंग कॅपिटल असेल ते वर्किंग कॅपिटल हे या ठिकाणी कसं काढायचं हे आपण या ठिकाणी बघूयात. जर नेक्स्ट लेक्चरला आपण वर्किंग कॅपिटल म्हणजे हाऊ टू कॅल्क्युलेट द वर्किंग कॅपिटल whenever the output is given into the problem.
आउटपुट दिलं असेल तर त्याचं क्लासिफिकेशन ऑफ सेल्स या ठिकाणी दिलं असतं. क्लासिफिकेशन म्हणजे काय, समजा या ठिकाणी सेल्स प्राईस असेल 100 रुपये, तर त्याचं क्लासिफिकेशन दिलं जाईल. ते आपण नेक्स्ट लेक्चरला प्रॉब्लेम नंबर 2. तोपर्यंत तुम्ही हा प्रॉब्लेम तुमच्या नोटबुकमध्ये असणं आवश्यक आहे. सर्व विद्यार्थ्यांना एक सूचना आहे, जे प्रॉब्लेम आपले होतील, जे व्हिडिओ होतील, त्या व्हिडिओमध्ये दिलेले प्रॉब्लेम आणि त्याचं सोल्युशन तुमच्या नोटबुकमध्ये असणं आवश्यक आहे. आणि त्याच्याचवरून तुम्हाला इंटरनल असेल तर इंटरनलचे मार्क दिले जातील. म्हणजे नोटबुक असेल तर नोटबुकसुद्धा फार महत्त्वाची आहे. अकाउंट्स ऑफ प्रोफेशनल्स आपले झालेले प्रॉब्लेम, वर्किंग कॅपिटल हा आपला फर्स्ट प्रॉब्लेम आहे. आता बाकीचे प्रॉब्लेम आपण जसं घेऊ तसं ते तुमच्या नोटबुकमध्ये ते राईट डाऊन करा आणि नंतर ते तुमचे चेकआउट होतील. अशा पद्धतीनं हा आपला फर्स्ट प्रॉब्लेम झाला. व्हेरी सिम्पल अँड इझी प्रॉब्लेम आहेत हे, त्याच्यामध्ये काही अडचण येणार नाही. थँक्यू व्हेरी मच. नेक्स्ट लेक्चरला आपण प्रॉब्लेम नंबर 2 या ठिकाणी पाहूयात.